जय श्रीराम मित्रांनो, मी गणेश पालव. कोकणातली जीवनशैली या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आजूबाजूला बघताय ना, हे बघा केळ्यांची बाग आहे आणि आपल्या बरोबर आहे आरुष. चाललो आहे आम्ही नदीवरती. हा बोल. तिकडे ना कडे गेलेलो. कोणती लागवड केलेली आतमध्ये? आतमध्ये गेलेलो आपण. हा, नंतर आपलं गावाला आता पण काही वाट ठेवलेलीच नाही ना आतमध्ये रे. नंतर काका होतं पण आपण सुटलो ताळ्यात ना कसं गेलेलो. ते बाजूकच नदी आहे, गंड नदी, आणि त्या नदीमध्ये कोण जात नाही जास्त. पुण्यात जाऊ का हरकत नाही, जास्त जात का नाही, कारण का भरपूर जण मुंबईवरून येतात पोरा आणि गडबड होता. मग सांगितलेलं ऐकत नाही गावकऱ्यांचं, होऊक जातात. त्याच्यामुळे आमका कोण पाठवित नाही घरातले वगैरे. अरुष, तुमचा प्लॉट खया खडे तिकडे. हे पूर्ण प्लॉट त्यांनीच घेतलेले. हा, फणस बघ मस्त धरल्यात रे. चल पटापट, टाइम नको लाव. हे बघ केळी केवढी लागवड केलेली असं. ते माकड वगैरे कोण येत नाही ना रे खाऊ. करू गेला तर सगळं काय करू शकतो रे, नाही असं ना. भरपूर फणस धरला. पहिल्याडी जाऊ को वगैरे काय. आता पाणी कमी असणार ना. आम्ही पहिले शिंपले वगैरे मावशी वगैरे जाई ना, तेव्हा मजा आहे. पाय तसं पण पाणी नाही, नदीत असलं तर. हा, माणसं काम करतात. स्मशाना बाजूकच ऊस लावलेले आहेत ना. ऊस लावलेले होते. तिकडनं रस्तो. हा, काय नाही असंच. किती वर्ष झाली रे, आतमध्ये जाऊकच नाही. एक दोनच वर्ष कधी म्हणजे तास झाला. लपून लपून जाऊचा लागता, बाकी काय. माशांका तर तुम्ही निघत नाही. कोण खातं? बंट होतो तो काय, तो पण ना. आणि हाय असत पाणी पाणी ना नसत काय. पाणी बघा एवढा भरपूर आहे. बाजूकच स्मशान. पावसाळ्यात येऊक नको आई सर, हे पूर्ण भरलेला असता. आता पलीकडे जायचं असत तर कसं जातात मग. वाळू वगैरे काढतात काय रे. पाणी बघा केदा, अजून पाणी भरपूर आहे. फक्त एकच वेळ आम्ही आंघोळ केलंय है सर, पण ते एवढ्याच जाणार, त्याच्यावरती नाही. नदी आहे. शिंपले असत काय. काला पाय ओले, मासं वगैरे तरी असा. चला आपण पुढे जाऊया. माका पाय ओले करूशे होते, ओले केलंय काला. मोठ्याने बोल बाबा, ऐकू घेत नाही.
असत मासे. हा नुसतं काय पाण्यात नाही उतरत आहे तर काय मासे पळतले. हा चल तू मारलंस दगड नको मारू ये. खंड रिटर्न आहे का. गावातली माणसं येतात नाही असं ना शिंपले वगैरे काढू घेतात. पण ज्यांका काय माहिती आहे ना तीच लोक ते पोहण्याच्या ह्याच्यामध्ये पडायचं नाही नदीमध्ये. कारण का नदी ना खोल आहे मध्ये मध्ये आहे ना खड्डे येतात भरपूर. का रे पावसाळ्यात पूर्णपणे नदी भरलेली असते. यांच्या बाजूला शेत आहे. खंडाक दिलेला आपण ता. खंड म्हणजे काय काहीतरी ते लोक शेत यूज करणार उत्पन्न घेणार कितीतरी पर्सेंटेज ह्या लोकांना देणार असं काहीतरी असतं ते. हा इथेच थोडा आंघोळ पीक केलेली आणि शिंपले नाहीत. नाही असे शिंपले पण ते शोधू गये त्याशिवाय कसे भेटतील. असंच भेटत पाणी तरी पण भरपूर आहे. काला दगड ना आतमध्ये भरपूर खोला नंतर एवढ्याच ठीक आहे. चला जाऊया. पण जरा बरा वाटला नदीवरती होते. मंदिरात कडे जाऊया ना. बारा महिने इथे शेती केली जातात. लोक शेती करतात पण बाजूकच पाणी आहे टेन्शन नाही. कुठून इकडनं चढूया रस्तो खायचो ना का आला. मंदिराकडे चाललं ना आता पुढूनच जाऊया. ऐसून माका वाटता रस्तो नाही रे. हा रोजला गेलेलो कंटाळो. आज दिवसभर घरातच आहे. बोलले कणकवलीत चल. शाळेत सुट्टी होती. काय होतं रे कसली सुट्टी होती. महावीर जयंती
त्याची सुट्टी होती. गव्हर्नमेंट हॉलिडे पण होतो, परवाच बंद होता. त्या का बोलले चल कणकवलीत फिरून येऊया. इथूनच जाऊया ना. हा इथून जाऊया. कसा दगडे ऐसूनकडे जातले दगड जातो लोक. रास्ता मग काय रस्तो तुका माहिती आहे? हा रस्तो नाही हा, इथून फिरायला जातो लागतं. फिरायलाच जाऊचं लागतं. चल लागवड कसली केली आहे? चला मंदिरात जाऊया, दर्शन घेऊया जरा. मंदिरात जवळ भेटतंय आता. भरपूर भोवडानं आमका जाऊचा लागत होता. तारुष बोललो बागेतूनच जाऊया. लोकांच्या बागेतून चाललंस तू. तारेचा करंट लावलेला लक्षात ना, ते बघा पोला तारेचा करंट लावलेला. हैसून खैसून जायचं आता. लोकांच्या बागेतून चाललं. आता आपण मेरा खायचं लागते. मेरा बघूया आता खैसून रस्तो काढता येऊ. मग अशी वाकून आणल्या ही मजा येता भाई. काय पण बोला त्या ऊसाच्या मळ्यातून रस्तो काढतो. बघा ना चारी साईडला ऊस ऊस ऊस, आणि आम्ही चाललो मधून. ऊसाक पाणीच भरपूर लागतं ना. खाली बघूचा लागतं, नाही तर हातात तुमच्याबरोबर बोलत राहील आणि पाय घसरण पडेल, बाकी काय नाही. तिकडे माणसं बघतो. माणसं बघतील का आला? माणसा बघूचा तर सोड, ओरड तिथं बघ. इकडनं चल, इकडनं शॉर्टकट वगैरे मार. बघतात माणसा बघतात हे कोण इले. आय डोंट नो घाबरिंग. मागला तुझा इंग्लिश. काय ना मी तुझं नाव सांगतलं, ह्योच माका घेऊन येलो. जाऊचाच होता घराकडे बसान काय करतलं. हे आंबो चांगलो होता रे. हे कुरे फणस पडलो आपण. मस्त आहे सर्वीकडे. का हे येतात ना ऊस ऊस. देवस्थान हा या कसला रे देवस्थान? आपल्या देवीचं गवरदेव. ती बघा इथे केळींची बागा केदी मोठी आहे ती बघा. केळीच्या बागेतून गेलो तर हा केळीच्या बागेतून बाजूने हे एकटं चालता ते काय गाठूचो लागत. बाकी काय नाही, पुढे पुढे पळता लय. माका थोडी रस्तो माहिती आहे. मागा माहिती आहे मी सरच भटकत राहा, बाकी काय नाही. एवढं खेळून आणलंय. करवंदा पण नाही रे खय. असंच कच्चे पिकी नाही. ही बघा करवंदा आहेत सर्व हिरवी आहेत. आणि का भरपूर धरली आहेत. लोकांना नाही ठेवत रे आता करवंद वगैरे. तेव्हा फवारणी करून गेलेले काका.
चल. हा मंदिर भरपूर वेळा दाखवलंय मी. गावचा मंदिर आता दिसणारच साहजिकच. हा हा झाड माझा फेवरेट आहे. लय मोठा घेरो बघा केवढा मोठा होतो. लय वर्षापासूनचा. आणि भरपूर वर्ष म्हणजे जवळजवळ मग वाटतं 150-200च्या आसपास असते. लय जुना झाड आता. आणि एकच नाही हा मूळ देवाचं झाड बोलतं त्या का ऐसं. कोण नाही समजत. आणि ह्या मंदिर बाजूक ना पूर्ण केळींची बाग आहे, खय ऊसांची बाग आहे. आणि ह्या मंदिर ना पूर्णपणे शेतीमध्ये म्हणजे आतमध्ये जंगलामध्ये जा असा बघू गेलास तर. चला आतमध्ये जाऊया, पाया पडूया. वाजवला घंटा वाजवला. जबरदस्त मंदिर आहे. तू वाजवलंस ना, नाद बघ कसलो खोलचा नाद बघ. वाजव. भारी. हा काय पाणी उसक ते विहीर आहे ना. मी पाया पडतोय. हा तेव्हा साफ केलेला असतं, तसं साफ केलेलं असतं. ग्रामदेवता या गावातली ग्रामदेवता. तिथे पण आहे ना कुठे. हे पाणी कसलं आहे. उसात जाता माणसं बघत होती बघ आपल्या मग. हा हा. त्या आपण पाठी फिरलं त्या पाणी होतं म्हणून पाठी फिरलं. म्हणजे केळीतून पास होणार आणि नंतर ते उसात जाणार. पाट काढलेलो लांबलचक पाट आहे. आणि तिथे विहीर आहे. आपण चप्पल घालूया, जाऊया जरा आतमध्ये. तेव्हा असं कोण नसेल ना तर मी एकटा येतो इथे आणि बसतो तिथे. मस्त वाटतं, शांत वाटतं. आता पण थोडा वेळ बसणार आहे आम्ही, 5 मिनिटं तरी. मग पुढून जाऊन येऊया तिथून. आतमध्ये गेल्यावरती आहे ना केळीच्या बागेत वरचा सूर्य आहे ना, ऊनच नसतं, एवढं थंडावा असतो आतमध्ये. आणि इथे सर्व पाणी आहे, नदी आहे. का आला शी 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 फेकून दे. ये राजा, उचलायची नाही. चल तेच नाही उचलायची. अरे पाणी साफ साफ केलेलं आहे काय. कोणाचे तरी 2 कैशी पडले आतमध्ये भुतूर. खूपच.
आतमध्ये काहीतरी हा वाटतं. चल आमका तरी पण आहे ना पोचाक नाही म्हणशात तरी ना घराकडे अर्धा तास तरी लागत. म्हणून जरा लवकर निघूचा होता. सकाळपासून टाइमपास करत राहू जो. मी अरे मी मठात गेलेलो आहे भाईचंद्र महाराजांचा. तू काही गेलेलो? हा दिवसभर घराकडेच होतो. हे पूर्ण केळींची बाग आहे. तार बांधल्याने आहे, वाट वगैरे काय नाही, बंद आहे वाट. खडे साईडने पाठीच जाऊच्या लागा काही ना असंच फिरा गेलेलो. असं जिल्लेलो. अरे इकडनं पण रस्तो होतो ना ते तिकडचे कोपऱ्यात जाऊ जमिनीकडे. आमची कोणाची तरी तिथे पण केळींची बागच लावल्यानी. इकडनं बघ आयसो इकडे सगळीकडे केळी लागत राहिली. सर्वीकडे केळी लावले त्याच्यामुळेच रस्तो काय समजत नाही. खडेसून जायचा खडेसून माग. पण भारी मजा येतात आयसर इल्यानंतर. जरा शांतता वाटतात. चला जरा बसतो आम्ही 15-20 मिनिटं. 10-15 मिनिटं बसतो आणि निघतो. केदा मोठा मंदिर आहे. जरा 5 मिनिटं बसूया, 5-10 मिनिटं बसूया की ना आणि जाऊया. का आला लागला काटे? आता अडचणीतून गेलोस तेव्हा काय रे. हैसर इल्यावरती ना केव्हा केव्हा असा काहीतरी अनेक विचार सुचत राहतात आणि शांत वाटतं. ह्याच्या घराकडे जरी मामाकडे जरी घरात आहे ना गरमी असली ना तर हैसर येते बसा. लांब असा मंदिर थोडासा पण ठीक आहे. इतका पण लांब नाही. आमका जाईपर्यंत थोडा वेळ लागता. चला आता निघतो घरात जाऊ. हे ह्याका काय बोलतात? म्हातारीचे केस हैसर भरपूर मजा येतं. उडव तरी 1-2 म्हातारीचे केस. काय आला या गचडीत कोण गेला ना तो कोण मस्तपैकी लपाक गाव त्याला. बाहेर पडूची गरज नाही. हवेने उडते. हवा नाही या. लहान असताना आम्ही लई खेळली त्याच्या वांगडा. चल मग चल तू शोधेपर्यंत. असे धार करून उचलायचे असे उडवायचे. गेले उडले नाही उडत. हवा नाही या. खाली आणशील तू. चला इकडनंच जाऊया ना. नाही इकडनं जाऊया बाय. इथं मस्त की जंगल टाईप वाटतं जरा. जंगलातून बरोबर केळी आणूया. विचारतोय बाकी काय नाही. तुकाच घेऊची. चला तर व्हिडिओ इथेच थांबवतोय. व्हिडिओ जर आवडले असेल नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ बंद करूची आहे ना इच्छाच होत नाही. बघा ना काय केलेला पण केळी नाही लागलेली. वय रे केळी नाही आहेत लागलेली. बाग बघा केवढी मोठी आहे. चला मग भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम मित्रांनो.